नमस्कार, माळीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ग्रेव्ही मंचुरियन। एका कढईत तेल टाका, 1 चमचा बारीक चिरलेला लसूण, अर्धा चमचा बारीक चिरलेला आलं, पातीच्या कांद्याचा सफेद भाग टाका, तेलात परतवून घ्या। गाजर, शिमला मिरची टाका, कोबी टाका, एक मोठा चमचा डार्क सोया सॉस, 1 छोटा चमचा रेड चिली सॉस टाका, कॉर्नफ्लोअर आणि पाणीचं मिक्सचर टाका, थोडंसं पाणी टाका, ग्रेव्ही थिक झाल्यावर मंचुरियन टाका। मंचुरियनची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पूड टाका, पातीच्या कांद्याने सजवा। तयार झाले ग्रेव्ही मंचुरियन। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।